नमस्कार. सगळ्यात पहिले तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आपली फॅमिली आता मोठी होत आहे, म्हणून आज आपण वाटल्या डाळीच्या करंज्या करणार आहोत, स्पेशल 101 सबस्क्रायबरसाठी. चला तर मग साहित्य बघूया. हरभरा डाळ 1.5 वाटी 3 ते 4 तास भिजवून घेतली. 1.5 वाटी मैदा, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, मिरची, कोथिंबीर आणि जिरे मिक्सरमध्ये वाटून घेतले. 2 चमचे जिरे, चवीसाठी मीठ. आता ही डाळ मिक्सरला जाडसर वाटून घेते. मी आता मैदा भिजवून घेते. त्यात 1 चमचा जिरे, थोडंसं मीठ, दोन चमचे तेल गरम करून घेतले त्यात टाकण्यासाठी. अशा प्रकारे आपले हे पिठाचा गोळा तयार झालाय. हे थोडा वेळ मी बाजूला ठेवते. वाटली डाळ परतून घेण्यासाठी मी 3 चमचे तेल घेतले. त्यात जिरे टाकते. मिरची, कोथिंबीर आणि जिरे दळलेलं मिश्रण तेलात परतून घेते. मीठ टाकून घेते. त्यात वाटलेली डाळ टाकून घेते. अशा प्रकारे आपली डाळ हळूहळू मोकळी होत आहे. तिला अजून आचेवर ठेवून मोकळी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे करंज्यांचं सारण तयार झालेलं आहे. अशी डाळ मोकळी करून घ्यायची आणि ती आता थंडगार झाल्यानंतर त्याच्या करंज्या तयार करायच्या. सारण गार झालेलं आहे. मी आता पारी लाटून घेते करंजीची. आता मी करंज्या तळून घेते. छान फुलल्या आहेत करंज्या. करंज्या गुलाबी रंगावर तळून घेणे. वाटल्या डाळीच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. त्यासोबत थंडगार ताक प्यायले तर छान लागते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.